नमस्कार, भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे मकर संक्रांती स्पेशल तीळ मावा बर्फी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल अशी ही पौष्टिक बर्फी. येणाऱ्या संक्रांतीला तिळापासून बनवलेली ही झटपट होणारी मावा बर्फी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर भूमिकाज ब्लेंड्सला जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी लागणारे साहित्य आहे: अर्धा कप साखर, अर्धा कप तीळ, अर्धा कप दूध पावडर, 2 चमचे खोबऱ्याचा कीस, 1 चमचा तूप, 5 ते 6 बदाम व 5 ते 6 पिस्त्याचे बारीक करून घेतलेले काप आणि 1/4 छोटा चमचा विलायची पावडर. सर्वप्रथम भांडे गॅसवर ठेवून गॅस मंद आचेवर सुरू करावा व त्यात तीळ टाकून त्यांना मंद आचेवरच छान 15 ते 20 मिनिटं भाजून घ्यावे. तीळ छान मंद आचेवर भाजले गेलेत की त्याला छान खुसखुशीतपणा येतो व त्यामुळे आपला पदार्थही छान खमंग आणि खुसखुशीत बनतो. तीळ छान भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवावेत. आता हे थंड झालेले तीळ मिक्सरच्या भांड्यात ओतून त्याची थोडी जाडसरच पावडर करून घ्यावी. या ठिकाणी सगळे तीळ बारीक न करता थोडे तीळ बर्फीच्या सजावटीसाठी ठेवते आहे. हे साधारण 1 चमचा तीळ आहेत. या ठिकाणी अशा प्रकारे तिळाची जाडसर पावडर करून घेतलेली आहे. चला तर वळूया बर्फी करण्याच्या पुढील स्टेपकडे. सर्वप्रथम मंद आचेवर एका भांड्यात साखर टाकून घ्यावी व त्यात अर्धा कप पाणी टाकून घ्यावे. आता साखर पाण्यात विरघळेपर्यंत सतत ढवळत राहावे, नाहीतर साखर खाली लागण्याची शक्यता असते. साखर पूर्ण विरघळली की गॅस मध्यम आचेवर करून पाण्याला छान उकळी येऊ द्यावी. आपण करत असलेल्या या बर्फीसाठी हा साखरेचा पाक जास्त घट्ट होऊ न देता थोडा चिकटपणा येईस्तोवरच होऊ द्यायचा आहे. या ठिकाणी पाकाला थोडा चिकटपणा आलेला आहे, त्यामुळे गॅस मंद आचेवर करून त्यात दूध पावडर टाकून घ्यावे व त्याला चांगले मिक्स करावे. गरम पाकात टाकल्यामुळे दूध पावडरचे थोडे गोळे झाल्यासारखे वाटतील, पण सतत ढवळत राहिल्यास ते छान एकजीव होऊन येते. सर्व छान एकत्र झाले की तयार मिश्रणाला मध्यम आचेवर ठेवत छान उकळी येऊ द्यावी. तयार मिश्रण 1 ते 2 मिनिटातच थोडे घट्ट होऊ लागेल. यानंतर गॅस मंद आचेवर करावा. आता या तयार मिश्रणात खोबऱ्याचा कीस, तिळाची बारीक करून घेतलेली पावडर, बदाम व पिस्त्याचे बारीक करून घेतलेले काप व तूप टाकून सर्वांना छान एकत्र करून घ्यावे. मी याआधी तिळाची वडी व हाताला चटके न बसता तयार होणारे तिळाचे लाडू कसे करायचे याचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तयार मिश्रणाला सतत ढवळत राहावे. मिश्रण हळूहळू घट्ट होऊ लागेल व ते भांडे सोडू लागेल. या स्टेजला या मिश्रणात विलायची पावडर टाकून त्यालाही छान एकत्र करून घ्यावे. व छान एकत्र झाले की गॅस बंद करावा. तयार मिश्रणाला खूप थंड होऊ न देता मी या ठिकाणी याला एका चॉपिंग बोर्डवर काढून घेतलेले आहे. चमच्याच्या सहाय्याने थोडे थंड करून त्याचा एक गोळा बनवून घ्यावा व त्यानंतर त्याला जाडसर लाटून घ्यावे. मी तुमच्या आवडीनुसार त्याला जाड किंवा पातळ लाटू शकता. मी या ठिकाणी चाकूच्या सहाय्याने त्याला चौकोनी आकार देत तीळ टाकून घेतलेले आहे व त्यालाही लाटण्याच्या सहाय्याने थोडे वरून लाटून घेतले आहे, जेणेकरून तीळ वडीवर छान व्यवस्थित राहतील. व त्यानंतर त्यावर थोडे पिस्त्याचे काप टाकून त्यालाही लाटून घेतले आहे.
त्यानंतर त्याला बर्फीच्या आकारात कट करून घ्यावे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात याला कट करून घेऊ शकता. तर घरच्या घरी सहजरित्या बनवता येणारी ही तीळ मावा बर्फी अगदी तयार झालेली आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत ही बर्फी सर्वांना नक्कीच आवडेल. तर या येणाऱ्या संक्रांतीला ही तीळ मावा बर्फी नक्की करून बघा. आजची ही संक्रांती स्पेशल तीळ मावा बर्फी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.